नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिकन बटाटा बनवून दाखवणार आहे. एकदम छान असा चवदार असा लागतो. तुम्ही भातावर खा, भाकरीवर, चपातीवर खा, एकदम मस्त लागतो. थोडी वेगळी रेसिपी आहे, एकदा तुम्ही ट्राय करा. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. मी 1 चमचा टाकलेला आहे छोट्या आकाराचा. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 2 बघा हे तेजपत्ते आणि 2 मिडियम आकाराचे बारीक कापून घेतलेत बघा. एकदम अशा पद्धतीत कापून घ्यायचा आहे कांदा. आपल्याला ह्याला काय वाटण वगैरे घालायचं नाही आहे, आपण असंच करायचे. तर हा कांदा थोडा मी भाजून घेते. कांदा बघा अशा प्रकारात भाजून घ्यायचा. गॅस मिडियम आहे. कढई गरम झाली की गॅस मी मिडियम केलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि आलं आणि लसूण पेस्ट 1 ते 1.5 चमचा आहे बघा. हे कुटून घेतलेलं आहे, तुम्ही पेस्ट टाकली तरी चालेल. आता हे थोडंसं परतून घेऊया आपण. परतून घेतलेलं आहे चांगलं. ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टमाटर बघा एकदम बारीक कापलेला आहे. चांगलं आपण परतून घेऊया ह्याला. 2 मिनटं बघा चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यात बाकीचं साहित्य टाकूया आपण. ही मिरची पावडर आहे नुसती, 1.5 चमचा टाकते. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. आणि 1 चमचा गरम मसाला पावडर. आता हे थोडंसं आपण परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचे. 1 चमचा टाकलेला आहे मी. आणि 1 चमचा आपण दही घेतलेलं आहे. फ्रेश दही आहे, जास्त आंबट पण नसावं, ताजं दही असावं. आता हे हलकंसं परतून घेऊया आपण. चांगलं परतून घेतलं आहे बघा. मसाल्याला तेल सुटस्तवर आणि गॅस आत्ता पण आपला मिडियमच आहे. आता ह्याच्यामध्ये हे चिकन घेतलेलं आहे. 200 ग्रॅम चिकन आहे बघा, सॉफ्ट वाढलं आहे. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया आपण. हलकंसं परतून घ्यायचं आहे. हलकंसं परतून घेतलं आहे बघा हे. आता ह्याच्यामध्ये हे बटाटे घेतले आहेत बघा. 10 ते 15 बटाटे आहेत. हे छोट्या आकाराचे आहेत. त्यांना ना मी टोचून घेतलेलं आहे. सुरीनं काय करायचं, सुरीनं घ्या किंवा चमच्यानं वगैरे असं टोचून घ्यायचं सगळ्या बाजूनं. अशा प्रकारे सगळ्या बाजूनं मी ह्याला टोचून घेतलेलं आहे. आणि हे बटाटे कच्चे बटाटे आहेत, शिजवलेले नाही आहेत. आता 1 मिनिटभर आपण ह्या तेलामध्ये जे मसाला आहे ह्याच्यामध्ये आपण ह्याला चांगलं परतून घेऊया. मसाल्यामध्ये बघा 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. गॅस अजून पण मिडियम आहे. आता एकदम बारीक गॅस करते आणि आपण ह्याला झाकून ठेवूया. 2 ते 3 मिनटासाठी ना आपण ह्याला झाकून ठेवूया. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं आपण. अजून हे पाणी वगैरे सुद्धा वापरलेलं नाही, टाकलेलं नाही. असं सुद्धा खाऊ शकता जर तुम्हाला असं आवडत असेल ना. तर असं शिजवून बिन पाण्याचंच एकदम बघा. त्याला पाणी सुटतं. परत मीठ बाकीचं साहित्य टाकल्यामुळे ना ते चांगलं शिजलं जातं. असं पण खाल्लं ना ते एकदम मस्त असं लागेल. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हे जरा मी हलवून घेते. कोथिंबीर टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेले. आता आपण यात पाणी टाकून घेऊया. आणि गरम पाणी टाकायचे, गार पाणी टाकायचं नाही आहे. तर मी 1 ग्लास पाणी टाकले बघा. हा आकाराचा 1 ग्लास आहे हा. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं. आता झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवर आपण ह्याला चांगलं शिजवून देऊया. झाकून ठेवलं तर बघा मस्त असं झालेलं आहे आणि शिजलेलं आहे. बटाटा शिजला आहे व चिकन पण चांगलं शिजलेलं आहे. अशा पद्धतीत होतं. तुम्ही करून बघा, एकदम मस्त असं चवदार असं होतं. तुम्ही भातावर, भाकरीवर, चपातीवर खा. आणि अजून तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर पातळ जरी केलं तरी चालेल बघा. किती छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. जास्त बी पातळ नाही, जास्त पण घट्ट नाही. 1 नंबर लागेल हे. जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.